एक सुंदर मराठी सणदिवसाचं दृश्य. सकाळचा वेळ, अंगणात रांगोळी, फुलांनी सजलेलं घर. एक बहीण थाळीत आरतीची तयारी करत आहे. दिवा, फुलं, ओवाळणीचं तांदूळ, मिठाई. तिच्या चेहऱ्यावर भावनिक, आनंदी स्मित. भाऊ पारंपरिक कपड्यांमध्ये, कुर्ता, फेटा, येतो. बहीण त्याला ओवाळते, त्याच्या कपाळावर तिलक लावते. दोघेही हस्तमिठी मारतात. पार्श्वसंगीत, हलका भावनिक सितार आणि तबल्याचे सूर. व्हॉइस ओव्हर. आजचा दिवस आहे भाऊबीजचा. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळ्याचा दिवस. बहिणीच्या ओवाळणीने सुरू होतो आणि भावाच्या आशीर्वादाने संपतो. घरात दिवाळीच्या सजावटीत उजळलेलं अंगण. फुलांची सजावट, दिवे आणि थाळीत ठेवलेली ओवाळणी. बहीण, मराठी पारंपरिक साडीमध्ये, आपल्या भावाला ओवाळते आणि हस्त म्हणते. भाऊ, ही ओवाळणी तुझ्या दीर्घायुष्यासाठी आणि तुझ्या सर्व स्वप्नांसाठी. भाऊ, कुर्ता पायजमा, गळ्यात फुलांचा हार, हलका हसतो आणि म्हणतो, आता एवढं मोठं झालो तरी तू अजूनही माझ्या डब्यात चॉकलेट ठेवतेस. दोघं हसतात. वातावरणात हलकं भावनिक संगीत. बहीण त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते, कारण तू कितीही मोठा झालास तरी माझा छोटा भाऊच आहेस ना. घरात दिवाळीच्या दिव्यांनी उजळलेलं वातावरण. मंद प्रकाशात बहीण आणि भाऊ समोरासमोर बसलेले. थाळीत आरती, फुलं, तिलक आणि मिठाई. कॅमेरा हळूवारपणे फिरतो आणि पार्श्वसंगीत सुरू होतं. मंद, भावनिक सितार आणि व्हायोलिनचे सूर. व्हॉइस ओव्हर. कथावाचक. बालपणीचे भांडण, गोड लपाछपी आणि एकमेकांशिवाय राहता येणारी ओढ. आज त्या सगळ्या क्षणांना आठवून दोघांच्या डोळ्यात चमक आहे. ध्वनी, मिठीचा आवाज, आनंदी संगीत सुरू होतं. भाऊ हस्त, बहिणीकडे पाहत, ही ठेव माझ्या बहिणीसाठी, तिच्या हसण्यातच माझं सुख आहे. बहीण, डोळ्यात हलकी ओल, हस्त म्हणते, आणि तुझ्या सुरक्षिततेसाठी माझं प्रत्येक व्रत आहे. संध्याकाळचा वेळ, घरात दिव्यांचा प्रकाश आणि फुलांची सजावट. भाऊ आणि बहीण एकत्र उभे, हातात आरतीची थाळी, हसरे चेहरे. पार्श्वभूमीत परिवार उभा, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळाळी. संगीत हलकं सुरू होतं आणि नंतर आनंदी, उजळ सूर घेत सितार, तबला आणि बासरीचे सूर मिसळतात. व्हॉइस ओव्हर. कथावाचक. भाऊबीज म्हणजे फक्त एक सण नाही. तो आहे प्रेमाचं वचन आणि एकमेकांची काळजी घेण्याचं नातं. कॅमेरा हळूहळू आकाशाकडे सरकतो. फटाके, उजळलेलं आकाश आणि दिव्यांचा सोहळा. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट, उजळ प्रकाशात. भाऊबीज, नातं फक्त रक्ताचं नाही, हृदयाचंही असतं.